मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. समस्त वैष्णव बांधवांका आयच्या ह्या प्रोग्रामात स्वागत असं. आयच्या ह्या प्रोग्राम आमगेले बुक्स आर दी बेसिस त्या विषयारी आणि आयचे हे सेकंड सेशन आणि हे बुक आयचे बुक चॅन्ट अँड बी हॅपी हे सांगूक आमगेल वट्टू हिज ग्रेस संत गोपेश्वर प्रभुजी आणि हर ग्रेस पूर्ण प्रेमामयी गोपी माताजी असची. सो आयचे तांगेल सेकंड सेशन हरे कृष्णा प्रभुजी आणि माताजी. सो पहिली तांगेल फ्रायडे तांगेल फर्स्ट सेशन आशिल्ले आणि वेडनेसडे तांगेल कन्क्लुडिंग सेशन आसा. सो आयच हे सेकंड सेशन सांगूक तांणी आमगेल वट्टू आसची. सो कोण लास्ट सेशन मिस केला तांगेल बेनिफिटा खातीर आज हांव वापस तांगेल एक इंट्रोडक्शन करता सनाची. सो प्रभुजी आणि माताजी त्यांनी श्री जय पताका स्वामी महाराजा आले शिष्य आणि प्रभुजी त्यांनी मुंबई दखून आणि माताजी उडपी दखून करंटली त्यांनी दुबईंतू दामोदर देशांतू राबचे आसाची आणि तांकां एक धूव आसा तिगेल नांव त्रिशा म्हणून. माताजी आणि प्रभुजी मस्त योगदान आसा भागवत पुराण कोंकणीक. सो माताजी मस्त पुरा सेशनांतू म्हळ्यार मस्त पुरा सेवा वैसून घेता ती. फॉर एक्झाम्पल भजनामृत, कथामृत, कोऑर्डिनेशन, अँकरिंग तशीची प्रभुजी सपोर्ट टेक्निकल सपोर्टाक आणि कोऑर्डिनेशनाक प्रति टाइम हेल्प करता ती. सो मस्त मस्त स्वागत असं प्रभुजी आणि माताजी. सो आम्ही लास्ट सेशनांतू प्रभुजी आणि माताजीन ह्या बुका विषयी सांगताना त्यांनी चॅन्ट अँड बी हॅपी. सो ह्या बुक चॅन्ट अँड बी हॅपी, द नेम इटसेल्फ चॅन्ट अँड बी हॅपी, दॅट इटसेल्फ सिग्निफाईज की तुम्ही हरे कृष्णा महामंत्र चॅन्ट करून तुमगे लाईफ हॅपी करा ती म्हणून. सो ह्या बुक बरयलेले आमगे श्रीला प्रभुपाद स्वामी महाराजांना. सो तांगेल हे बुक आम्ही पुरा लोकांना त्याचे त्या अर्थ कोण घेवका प्रभुजी आणि माताजीले मुखांतरी. सो ह्या बुका लास्ट फ्रायडेक प्रभुजीने आणि माताजीन सांगला की बीटल म्हणून एक US आणतू एक फेमस बँड आशिल्ले, म्हळ्यार मे बी आमगेले एक जनरेशन मागशी. सो तेन्ना त्या बँडान तू जॉर्ज हॅरिसन म्हणून मस्त फेमस म्युझिशियन आशिल्ले तांणी. सो जॉर्ज हॅरिसन तांकां कशी ते साक्षात्कार जाल्लेले, तांकां कशी ते हरे कृष्णा महामंत्र ताजे तांणी इन्फ्लुएन्स जाल्लेले आणि तांणी कशी त्या मुखारसून मागीर ताजी प्रचार केल्ले. सो त्या विशयी तांणी आमकां लास्ट सेशनांत सांगून दिल्लेलो आसा. जॉर्ज हॅरिसन तांकां मस्त पुरा लायक फॉर एक्झाम्पल तांगेले की नेम, फेम, मनी वायज पुरा हातूंत तांणी मुखार आशिल्ले. बट वेन तांकां हे टेस्ट मेळ्ळे हरे कृष्णा महामंत्राचे, ताजे निमित्त तांकां ते हॅपीनेस मेळ्ळेलो आसा, ताका कंपेर कसं ना म्हणून तांणी सांगता ती. मुखारसून तांणी त्यावेळेस सांगला की हे हरे कृष्णा महामंत्र हे कोण आम्ही कोणा लेगीत शिकचे नजे, लायक यू नो लायक डिसिप्लिन सक्सेसना दखून येवपा हे. आणि ताची मिनींग कसं म्हळ्यार आमकां फॉर एक्झाम्पल तांणी प्रभुजीन आणि माताजीन पळय लास्ट सेशनांत सांगिल्लें आसा की दूध आमकां कोणे दूध पौष्टिक आहाराची, बट सेम दूध इन केस कोणे पॉयझनस स्नेकान टच केल्यारी so that does not become पौष्टिक anymore, so that does not it is not good for consumption. So similarly त्याची हरेक विंगड कंचे महामंत्र जेव्हा कंचे मंत्राचे कोणी विंगडान ताजे शिक्षा दीक्षा दिल्यारी ते तितलं पॉवरफुल असना. So we have to learn from this महामंत्र from a disciplic succession person only. तशीची मुखारसून त्यांनी आमकां जॉर्ज हॅरिसनान श्रीला प्रभुपादा विषयी सांगिल्लें आसा की तांणी कितले लर्नड पर्सन आशिल्ले, तांणी कितले पुरा बुक्स बरयलेले, स्टील ही हॅड दॅट हंबलनेस, ही हॅड दॅट चाइल्ड लायक इनोसन्स. सो तशीची म्हळ्यार तांणी तितलं महान असून तांणी तांगेल त्या एजाचे त्या पडावा वचून तांणी एक कितले पुरा बुक्स पुरा बरयला पुरा लोकां खातीर आणि तांगेल तांणी ते ज्ञान पुरा लोकांक मेळका म्हणून तांणी खंय खंय वचून पुरा प्रचार केला. तशीची प्रभुजीन मुखारसून सांगिल्लें आसा की 16 years म्हळ्यार इट इज नॉट लायक not a big time. 16 years easily pass on जाता, but त्या 16 years अंतू श्रीला प्रभुपादाने कितलो प्रचार केला म्हणून. आणि it is not in the country where Hindus are being like known.
पाश्चात्य देशा वचून तिथं पुरा प्रचार करता जाल्यार इट इज रियली ग्रेट अचीवमेंट. सो आमगेले मस्त प्रणाम आणि रिस्पेक्ट ऑल ओबेसिन्सीस टू श्रीला प्रभुपाद. तशी आज आम्ही मुखार सुनू प्रभुजी आणि माताजीला मुखांतर ऐकूया. हरे कृष्णा माताजी, हरे कृष्णा प्रभुजी, यू आर वेलकम. ओव्हर टू यू. थँक्यू माताजी. बरे छान तुम्ही हे केलंय, समरायझेशन केलंय लास्ट चॅप्टराक. आमकां नवीन कसले शिक्षक मेळ्ळे. थँक्यू माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरे कृष्णा रवि प्रभु. नाइस टू सी यू ऑल्सो. हरि बोल. हरे कृष्णा प्रभु जी, दंडवत प्रणाम. वेरी नाइस टू सी यू बोथ. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितमेन तस्मै श्रीगुरवे नमः. मुखं करोति वाचालं लङ्घुं भङ्गयते गिरिं यत्कृपातं वन्दे परमानन्दमाधवम्. सो हे अपॉर्च्युनिटी दिलेला एक खूप खूप धन्यवाद. जयपताका स्वामी महाराज आणि शिला प्रभुपाद आणि कृष्णा राधाकृष्णांना नाव घेऊन तुम्ही सगळे वैष्णववाले आशीर्वादान आम्ही हे स्टार्ट करतात. सो लास्ट चॅप्टरांत आम्ही हे ॲज माताजी सेड की आम्ही जॉर्ज हॅरिसन फर्म कन्विक्शन लास्ट 2 चॅप्टरांत गोचल की फर्म कन्विक्शन कसलं शिरे तांगेले आणि विंगड वेस्टर्न डिवोटीज येले फर्म कन्विक्शन कसली आमगे किंत चड आशिल्ले. दो दे वर वेस्टर्नर्स तांकां शिला प्रभू बद्दल टिचिंग्सार कितले भरवसे आशिल्ले म्हण गोंजले. आतां 3rd चॅप्टरांत आमी बेसिकली आज आमी हे करतात की कशी शिला प्रभुपादान असनी हे हरे कृष्ण महामंत्र आमगेले भारत देशाचे नसनी न्यूयॉर्क सिटी जाऊ वर्ल्ड वायड कशी मुखार हाडले. आणि चॅप्टर 4 बेसिकली चॅन्टिंग नामाचे महात्म कसले आमगेले सेक्टांत आणि विंगड मुवमेंटान कशी त्याचे नामाचे महिमे कसले म्हणून. आणि चॅप्टर 5 बेसिकली चैतन्य महाप्रभूले मुवमेंट आंदोलन म्हणते तांगेले आंदोलन आणि तांगेले संकीर्तन मुवमेंटा ಬಗ್ಗೆ तांगेले बेसिकली तांगेले पूरा एंड्यूर ಬಗ್ಗೆ डिस्कशन असं. हरे कृष्ण. हरे बोल. सो हे आम्ही 3rd चॅप्टर जे स्टोरी आसा पास्ट टाइम आसा दॅट इट इज फ्रॉम शिला प्रभुपादा लीलामृता. तर थंयसून आम्ही एक्सट्रॅक्ट केले आसा विच इज अ बायोग्राफी ऑफ शिला प्रभुपादा. तर शिला प्रभुपाद जलदूता 70 एजाक ते इतले म्हातारपणाक ते जलदूत शिपाक एकलो वचून आय मीन इट वॉज नॉट अ पॅसेंजर, इट वॉज कार्गो शिप. तो एकलो पॅसेंजर असलो अँड फ्रॉम सिंडिया स्टीमशिप कंपनी ही गॉट ए फ्री पास. तर ते तिकेट असून ही वेंट फ्रॉम इंडिया टू अमेरिका अँड ही ते पहिले कसं असले इट वॉज द कृष्ण भक्ती ते फक्त इट वॉज ओनली नोन इन इंडिया, ओनली भारताक असले. इट वॉज नॉट नोन इन पाश्चात्य देश वेस्टर्न कंट्रीज. तर तेंगेले गुरु महाराजान इट इज हिज डिवायन ग्रेस भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर तेंगेले आज्ञा अनुसार त्यांनी थंय स्थापना करचेक अमेरिका स्थापना करचेक ते थंयसून एकलो 70 एजाक गेलो. तर थंय गेले. तर थंय रीच जाले मागीर त्यांनी थंय नोट्सान बरयलें आसा प्रभुपादान बरयलें आसा नोट्सान की एब्झॉर्ब्ड इन मटेरियल लाईफ Americans think themselves very happy and satisfied. Therefore, they have no taste for the transcendental message of Krishna. But I know that your causeless mercy can make everything possible because you are the most expert mystic. How can I make them understand the message of Krishna consciousness? Oh Lord, I am simply praying for your mercy so that I will be able to convince them about your message. I am seeking your benediction. I have no devotion, nor do I have any knowledge, but I have strong faith in the holy name of Krishna. हे प्रभुपादा म्हणटा आसा की ते भक्त बी ना आणि तांकां नॉलेज बी ना. कोण भक्ती वेदांत म्हणटा आसा की तांकां नॉलेज नाका आणि इतले ह्युमिलिटी आसा, हंबलनेस आसा. आणि कसले म्हणटा आसा एक गोष्ट आसा म्हाजे कडेन दॅट इज आय हॅव फर्म फेथ इन यू कृष्णा. म्हाका गोष्ट आसा की तुमी तुमगे मागेलीसून कसले तरी कार्य करतले फॉर देअर बेनिफीट. तर थंय अमेरिकाक लँड जाल्या मागीर ही प्रभुपादाक
ही हॅड ओनली $8 ते टायमीचे $8 इक्विवलंट INR रुपीज. ते फर्स्ट ते कोणा फॅमिली बशी राबले, मागीर ते एका योगा टिचराक इंडियन योगा टिचर घराक राबले. देन थंय फ्रेंड्स जाले, ते फ्रेंड्सा बशी एका रुमाक रेंट करून राबले आणि मागीर तांकां एक व्हड लोकेशन मेळ्ळें आनी थंयसून ते भगवद्गीताचे प्रिचींग स्टार्ट केलें आनी चॅन्टिंग करचें स्टार्ट केलें. मागीर न्ही एक्चुली केन्ना कीर्तन स्टार्ट शिला प्रभुपादान न्ही चॅन्टिंग आनी कीर्तन स्टार्ट केलें तशी. बेसिकली थंय जॉयन जेवचे सगळे गेस्ट आनी डिवोटीज ती शिला प्रभुपादाल प्रेझन्स एन्जॉय करचे स्टार्ट केले, तांगेले प्रेझन्सान चॅन्टिंग करचे स्टार्ट केले. शिला प्रभुपादस न्ही चॅन्टिंगाचे लीड घेताले आनी करताळ घेवन न्ही हगूर हगूर चॅन्ट करताले. तेच कॉपी करून थंयचे डिवोटीज न्ही क्लॅप्स कर, मागीर हगूर तांगेले सांसान विंगड कसं करताळवार कसं तरी इन्स्ट्रुमेंट आसता ते यूज करताले. मागीर कोणा कडेन इन्स्ट्रुमेंट्स ना, म्युजिकाचे नॉलेज ना, ते योगा पोस्चरार बसताले. जो कोणा कडेन गिटार आसा ते गिटार यूज करताले, कोणा कडेन फ्लूट्स आसा म्हळ्यार खंयचे इन्स्ट्रुमेंट आसा ते बेसिकली यूज करून आमगेले युजली ते म्हळ्यार विंगड देशाचे ड्रम्स, नॉट मृदंग, ते ड्रम्स यूज करताले. सो बेसिकली शिला प्रभुपादान एक एनविरॉन्मेंट क्रिएट करलेले कीर्तनाचे. शिला प्रभुपादस न्ही तांकां थोडे दिवसान तांगेले डिसायपल्सान मेळ्ळें एक बरे जागा बेस्ट म्हळ्यार राबचेक एक बरे जागा सोदून दिले आनी तांकां ताजे निमती तांकां हरिनाम कसले हरिनाम स्प्रेड करचेक तांकां इजी पडटा तसले एक जागा सोदून दिले. मागीर एक ते लोकेशनां नांव 2nd Avenue लोकेशन म्हणून. ते बेसिकली हिप्पी लोकेशन आनी थंय एक अपार्टमेंट आशिल्ले. त्या अपार्टमेंटांत न्ही शिला प्रभुपाद फर्स्ट फ्लोरार स्टार्ट जालेले तांगेले ग्राउंड फ्लोराक स्टोर फ्रंट वरी कोताले. सो हांगा आमी दिसता जाता मॅचलेस गिफ्ट म्हण तेच एक्झॅक्टली ते. मागीर न्ही इतले लोक थंय कुडून येताले की ते फूल स्टोर फ्रंट म्हळ्यार ते मुखार स्टोर फ्रंटाचे मुखार वरी लोक एवरी टायम यंग पीपल ते थंय कुडून येताले आनी ते हफ्त्यान 3 दीस 3 नायट बेसिकली थंय चॅन्टिंग करताले. ते चॅन्ट करतानाच न्ही तांकां थायले गेस्टांक शिला प्रभुपादा निमती ते साधूले असोसिएशना निमती तांकां एक विंगड डायमेन्शन, स्पिरिच्युअल डायमेन्शन, विंगड आध्यात्मीक जगताक गेलेले इतले अनुभव जाता आशिल्ले. आणि मागीर 1966 प्रभुपादान फर्स्ट इनिशिएशन केलें. सो अराउंड 12 डिसायपल्स आसले तांकां आनी ते डिसायपल्सान अग्नी मुखार साक्षी घेवन त्याने शपथ घेतले की ते मिनिमम 16 राउंड्स चॅन्टिंग करतले. सो दिस इज वॉट वी इवन फॉलो डे. आम्ही दीक्षा दिते टायमा आम्ही वी टेक ए वो, आम्ही शपथ घेता की आम्ही मिनिमम दिवसाक 16 माळा चॅन्टिंग करतले करून. आणि ते चॅन्टिंग जाले मागीर ते इनिशिएशन जाले मागीर डिवोटीज आनी उत्साह जाले आणि ते पॅम्पलेट्स प्रिंट करून ते स्टार्ट डिस्ट्रीब्यूट करचे स्टार्ट केले. सांगे एक पॅम्पलेट सॅम्पल आसा स्टे हाय फॉर एव्हर. तर थंय ते टायमाक मस्त लोक LSD घेत असले. LSD म्हणल्यार एक ड्रग्स चरस घेत असले आणि दे लव्ड इट. ते चरस घेतले तांकां जी नशा जाता तांकां वाटता असले की दॅट इज स्पिरिच्युअल थिंग, दे आर एक्सपिरियन्सिंग स्पिरिच्युअलिटी. बट म्हणून ते थिमाक थंय तेगेले डिसायपल्सान प्रभुपादाले दे स्टार्टेड प्रिंटिंग स्टे हाय डोंट कम डावन. तर ते नशा केले तुमकां थोड्या टायमा मागीर वी कम टू नॉर्मल लायफ. बट हे हरे कृष्णा महामंत्र चॅन्ट केले मागीर दर इज नो कमिंग डावन, स्टे हाय फॉर एव्हर. तशी म्हणून प्रिंट करचे स्टार्ट केले. शिला प्रभुपाद न्ही सकाळी आपल्या डिवोटीजा बरोबर बसून तांकां जप करचे शिकयताले. ते जप करताले, तांकां फॉलो करताले डिसायपल्स. सो हगूर हगूर सकाळी मॉर्निंग रुटीन तांकां हाडले तांगे लायफान. मागीर कशी तांगेले कीर्ती चढतर आपले प्रभुपादान न्ही टॉम्किन्स स्क्वेअर पार्क म्हण एक जाग्यार कीर्तन कंडक्ट केले, मतलब एवरी इवनिंग ऑलमोस्ट. सो बेसिकली सगळे लोक येताले तांगेले म्युजिकल इन्स्ट्रुमेंटा बरोबर आनी देन एक स्पिरिच्युअल गॅदरिंग जाता आशिल्ली बेसिकली. टॉम्किन्स स्क्वेअरले पिक्चर ते प्रभुपाद आसा सायकल बसून. सो मागीर शिला प्रभुपादान न्ही ते कीर्तन जालें तशी एक थोडे फ्यू मिनिट्स कृष्णा फिलॉसॉफी ಬಗ್ಗೆ कृष्णा कॉन्शियस ಬಗ್ಗೆ सांगताले आनी तांकां
लव फेस्टिवल म्हणे एवरी संडे जावचे एक फिस्टिंग बेसिकली शिला प्रभुपाद तांकां प्रसादम सर्व करताले कोण चॅन्टिंग तांचे कीर्तन करून चॅन्टिंग करून फिलॉसॉफी सरून मागीर प्रसादम फीड करताले ते मागीर तांकां पॅम्पलेट मेळ्ळे एक बेसिकली एक डिवोटी तांगेलें नांव एलन गिन्सबर्ग म्हण आसा. सो एलन गिन्सबर्ग कोण आशिल्ले म्हळ्यार ते एक व्हड पोएट आशिल्ले आनी ते सांगताले की हे हरे कृष्ण चॅन्टिंग एक आध्यात्मिक आनंद दिता आमकां इतले व्हड आनंद की खंयचे LSD जावं खंयचे ड्रग आमकां ते तरा खुशी दिना तितले व्हड आनंद आमकां हे ताका रिप्लेस केलं आसा. बेसिकली रिप्लेस केलेलं आसा. हरी बोल हरी बोल. तर तशी 9 ऑक्टोबराक थंय व्हड एक कीर्तन एक न्यूजपेपर इतले जसे पूजन सांगले थंय टॉमसिन स्क्वेराक कितले प्रोग्राम जाता आसले ते फेमस जाले की न्यूजपेपर कवरिंग मेळचे स्टार्ट जाले. तशी न्यूयॉर्क टायम्स तुम्ही पळय आसा. सो दिस इज एन आर्टिकल फ्रॉम न्यूयॉर्क टायम्स ते काळचे न्यूजपेपरचे स्क्रीनशॉट आसा हे. तर थंय स्वामीज फ्लॉक चॅन्ट्स इन पार्क टू फायंड एक्स्टसी प्रिंट झाले पेज फुल पेज. तशीच एक आणि एक न्यूजपेपर आसा रायट सायडीन द ईस्ट विलेज अदरकन ते न्यूयॉर्क टायम्सचेच एक सप्लिमेंटरी कन आसा. थंय फ्रंट पेजाक ते आर्टिकल असले थंय शिलाप्रभू मध्ये स्टँड करत आसा अँड ही इज सराउंडेड बाय ऑल द डिवोटीज आणि ते बॅनर असले सेव्ह अर्थ नाव हरे कृष्ण मुवमेंट. आय मीन तांकां बी ते इम्पॉर्टन्स कळले सेव्ह अर्थ नाव इट कॅन ऑनली बी डन थ्रू हरे कृष्ण संकीर्तन. आणि तशी व्हड प्रिंट करून सकल हरे कृष्ण महामंत्र सकल दिसता हरे कृष्ण महामंत्र थंय प्रिंट केले आसा. आणि ते आर्टिकलान खूप हे पद्धत चॅन्टिंगाला जे पद्धत आसा आणि प्रभुपादाले स्टाईल तांगेले कौतुक खूप केलं आसा ते आर्टिकल भितर. सो 1967 शिला प्रभुपादाल एक बॅच ऑफ डिसायपल्स ते न्यूयॉर्क सोडनच न्ही सॅन फ्रान्सिस्को वचून थंय एक टेम्पल ओपन करतात स्मॉल टेम्पल बेसिकली. बट थंयचे फर्स्ट टेम्पल प्रेसिडेंट हरिदास म्हण एक डिसायपल शिला प्रभुपादाल ते कसं करतात ते सांगला की द हिप्पी नीडेड ऑल द हेल्प The hippies needed all the help they could get and they knew it. And the Radha Krishna temple was certainly a kind of spiritual heaven. Kids sensed it. They were running, living on the streets, no place where they could go and where they could rest, where people weren't going to hurt them. I think it saved a lot of lives. There might be a lot more casualties if it hadn't been for Hare Krishna. It was like opening a temple in a battlefield. It was the hardest place to do, but it was the place where it was most needed. So San Francisco हे बेसिकली हे जालें तशी तांकां ते आयलेले डिवोटीजाक आयलेले चोरडांक बेसिकली तांकां खूब प्रसादां मेळटाले एवरी डे आनी फ्री कसले तांगेले कसले एक्सपेक्टेशन नाशिल्ले. थंयचे लोकल मर्चंट्स थंयचे लोकल मर्चंट ते लोकांक डोनेट करता आशिल्ले ते टेम्पलाक. मागीर थ्रू मागीर हे लंचा टायमार सगळे प्रसाद ग्रहण करतानाच न्ही शिला प्रभुपादाल चॅन्टिंगचे हरे कृष्ण चॅन्टिंगाचे कॅसेट्सचे रेकॉर्डिंग्स पॅरलली चालू उरताले. ताजे निमती एक स्पिरिच्युअल एक आध्यात्मिक वायब्स मेळटाले आनी थंयचे ते शोल्डर फ्रस्ट्रेशन जावं टेन्शन जावं हगूर कमी जाता गेले. हरी बोल. तशीच तेंगेले हरे कृष्ण मुवमेंटाक आनी एक व्हड बुस्टर म्हणल्यार 1967 थंय लोकल सॅन फ्रान्सिस्को ते लोकल बँड्स रॉक बँड्स जातात ते सगळे लोकांना रेडी झाले शिला प्रभुपाद बशी एक मंत्रा रॉक डान्स करचे. सो ते सगळे मान्यले. तर ते टायमा प्रमाणे 29 जानेवारी सगळे हिप्पीज थंय आयले बिकॉज दे आर ऑल हर्ड अबाउट शिला प्रभुपाद आणि दे वर व्हेरी इगरली वेटिंग. तर सुमार 10 वाजता सुमाराक सांजे प्रभुपादान आणि ते डिवोटीन तेगे शिष्यान अशी एंट्री केली हॉला भितर आणि जशी एंट्री जाले सगळे लोकांनी होड रावन शाउट करचे स्टार्ट केले. हरी पण न्ही बट होड रावन शाउट करचे स्टार्ट केले चियर करचे स्टार्ट केले विसल करचे स्टार्ट केले होड वेलकम केले तेंगेले. आणि अशें कळून येत आसलें की दे वर इगरली वेटिंग की तांकां पळयचें आसा शिला प्रभुपादाक तेंगे दिसता तेंगेले कीर्तन पळयचें आसा दे वॉन्ट टू एक्सपिरियन्स इट.
आणि जशी शिला प्रभू आले स्टेजार आयले आणि स्टेजार तांकां एक ओट सीट दिले बसचेक आणि मागीर एलन गेरबर्ग द पॉयट पुजान सांगले ही स्टार्टेड इंट्रोड्युसिंग शिला प्रभुपाद आणि मुमेंटा बद्दल सांगचे तेगेले एक्सपिरियन्स कशी आसा चॅन्ट करून ते सांगचे स्टार्ट केले आणि मागीर शिला प्रभुपान हाताक करता घेतले आणि हळू चॅन्टिंग हरे कृष्णा स्टार्ट केले चॅन्टिंग हळू स्लो बीट स्टार्ट केले आणि जशी बीट स्लोली वाढता गेले जे हिपीज असले थंय ते हिपीज रापचे स्टार्ट झाले आणि हात वयर करून ते हळू बीट्स बशी ते डान्स करचे स्टार्ट झाले आणि मागीर जशी स्पीड घेवचे स्टार्ट झाले टेम्पो वाढले ते आनी इंटेन्स झाले तेंगेले डान्स तेंगेले चॅन्टिंग तेंगेले शाउट ते तेंगेले आयज वचून ते रडचे स्टार्ट केले ते लोक इतले व्हड एस्थेटिक मुवमेंट असले ते आणि मागीर एक मोमेंट अशी वाटली की एके मुखार वच्चे जायना प्रभुपादान कट करून ते इमेजीस स्टॉप केले आणि मागीर इमेज स्टॉप करून त्यांनी तेंगेले गुरु महाराजाक प्रेयर्स केले आणि गुरु महाराज प्रेयर्स करून 3 टाइम्स म्हटले की ऑल ग्लोज टू असेंबल डिवोटीज ऑल ग्लोज टू असेंबल डिवोटीज ऑल ग्लोज टू असेंबल डिवोटीज अशी म्हण प्रोग्राम बंद केले आणि हे रॉक मंत्र रॉक डान्स हे प्रोग्राम निमित्त तांकां सॅन फ्रान्सिस्को न्यूयॉर्क मॉन्ट्रियल असे डिफरंट सिटीज अमेरिकाचे सगळे डिवोटीज मृदंगा घेऊन करता घेऊन रोडार स्टार्ट केले चॅन्टिंग करचे ते आम्ही आता बी पळयता राईट ते रोडार करचे स्टार्ट केले आणि पीपल स्टार्टेड हियरिंग सो एव्हरी नूक अँड कॉर्नर एव्हरी स्ट्रीट ते हरे कृष्णा टेम्पल जशी ओपन जाते ना आपले हे रोड संकीर्तन बी स्टार्ट करचे झाले आणि हे सगळे लोकांक हे हरे कृष्णा हे मंत्र ते ऐकून तांकां चड झाले सर हे बिकॉज शिला प्रभुपादाले एक कृष्णा संबंध एक खूप डीप प्रेम असले खूप खोल प्रेम असले आणि तेंगेले गुरु महाराजासाठी बी जे रेस्पेक्ट असले आणि तेंगेले डिटर्मिनेशन असले तेंगेले कंपॅशन असले ते निमित्त हे हरे कृष्णा मुवमेंट इट बिकेम ए हाऊस होल्ड वर्ड सगळे घरात लोकांक कळले आणि अशी ते मुवमेंट स्प्रेड झाली सगळीकडे तर थिंक वी कॅन लिह सकते ना ते एक स्मॉल व्हिडिओ पळूया दिस इज फ्रॉम एक मूवी ट्रेलर असं ते ट्रेलरसून असं ते व्हिडिओ आम्ही ते एक व्हिडिओ हे पळूया आम्ही व्हिडिओ पळूया My spiritual master, he is calling. He said that he would like to go to America. I said, are you crazy? The old man, you are going to die. Someone told you the story, you wouldn't believe it. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. He's 70 years old, he has no money, he's starting an effort, and it turns into an international movement. Everyone is thinking, I'm American, I'm Indian, I'm European, I'm Australian, but I'm not this body. I am a spirit soul. He looked like the Prime Minister of the galaxy. Prabhupada was quite unlike any teacher we'd ever known. There was no gap between what he spoke and what he lived. The Vedic scriptures gave some sort of backbone to my life. People were joining left and right. Everywhere people went, there were Hare Krishnas. Many would consider members of the Hare Krishna sect to be dangerous religious fanatics, but the Krishnas say they're simply misunderstood. People would kidnap us and try to deprogram us. The more he got attacked, the more energized he became. Prabhupada loved a good fight. He was actually bringing some kind of ray of light to the right place. Regardless of race, of religion, of nationality, we are all brothers and sisters. If I see this person, this soul, struggling just like I'm struggling in my body, I have a reason to love you. That's deep. His words carry so much power. It's a full expression of his heart that comes through. The perfection of this life is to understand oneself. This is the beginning. श्रील भक्ति वेदांत स्वामी प्रभुपाद जी ने तो खुद को भगवत गीता के लिए समर्पित कर दिया था। जिस प्रकार गांधी जी के लिए गीता और सत्याग्रह जीवन का अहम हिस्सा रहा है, उसी तरह
स्वामी जी के लिए भी मानवता की सेवा के ये दो मार्ग हमेशा प्रिय रहे। यही कारण है कि उन्होंने पहले गांधी जी के नेतृत्व में भारत छोड़ो आंदोलन में हिस्सा भी लिया था और देश के आजाद होने के बाद वो मानव मुक्ति की अलग जगाने दे दुनिया के भ्रमण पर निकल गए। अपनी मजबूत इच्छा शक्ति से हर प्रकार की चुनौतियों का सामना करते हुए उन्होंने इस्कॉन जैसा एक अभियान छेड़ा जो आज भगवान श्री कृष्ण के दिखाए मार्ग से दुनिया को परिचित कराने में जुटा हुआ है। हरी बोल, शिला प्रभुपाद की जय। तर तशी आम्ही 3rd चॅप्टर हांगा एंड करता. वी विल मूव ऑन टू द 4th चॅप्टर. सो बेसिकली 4th चॅप्टरांत आमी हे आयकूंक घेत की मेडिटेशन आमी युजली यूज करतात. मेडिटेशन इज कॉमन यूज लूजली यूज्ड वर्ड म्हणत आमी. सो बेसिकली आमी स्टडी करताना वरी योजना सांगतात की मेडिटेटिवली स्टडी करात, जो कसले रिलॅक्स वॉकिंग वरी मेडिटेटिवली करात. मतलब बेसिकली आजकाल ते ट्रेंड जो गेला यूज करचे. सो बेसिक आयडिया अबाउट मेडिटेशन इज एनी टेक्निक जे माइंडाक काम जाऊ सायलेंट करता. आणि आमगेले वेदिक जाऊ पारंपरिक जावन आयलेले पौराणिक जावन आयलेले हे हरे कृष्ण महामंत्र थ्रू मेडिटेशन करचे एक विशिष्ट पर्पज येतं बेसिकली लायफाक. ताची पर्पज ते आमगेले चंचल जालेले मनाक स्तर करता आणि आमगेले ओरिजिनल आमगेले स्पिरिच्युअल आयडेंटिटी म्हळ्यार आमगे आध्यात्मिक आयडेंटिटी कसले असते नेचर असणे ते अनुभव करते अवेकन करता आणि बेसिकली आमकां एक खरे जालेले एक आनंदाचे अनुभव करचे आमकां अवकाश हाण दिता. सो अकस्मात आमी अशी योजना केला की आमी बेसिकली आमगेले स्पिरिच्युअल नेचर स्पिरिच्युअल आयडेंटिटी म्हळ्यार आध्यात्मिक आयडेंटिटी आमी कोण कृष्णाले सेवक हे आमी विसरन असणे हे भौतिक आयडेंटिटीचे मागशेन लागला. कारण आमी रियलायज आमी हे भौतिक शरिरांतच आसात म्हण आमी इतले मस्त वर्षाचे आमी हे शरिरांत आसात आणि हेचे पयलीं आमी कितले शरिरांत आसले. सो आमकां हेचे जे कंडिशनींग मटेरियल म्हळ्यार भौतिक कंडिशनिंगा निमती आमकां हे अर्थ जाता. आमी वेदा जाणता आमकां सांगतात की एक बेसिकली एक एक्सप्लेनेशन आसा की वेदा जावन की हे आमगे मटेरियल बॉडी जे भौतिक शरीर हे असणे भौतिक शरिरांत असणे सटल शरीर उरता आणि सूक्ष्म शरीर होता. सो सूक्ष्म शरीर कसे आमी न्हिदले तशी आमी एक एक्सपिरियन्स विंगड आयडेंटिटी घेतात. आमी एक पण विसरून वतात की आमी कोण आस म्हणून. समटायम्स आमी खंयची एक विंगड कॅरेक्टर जावन कसकी आमी सपनांत आमी कसकी करतात आमगे सपनांत ताईचे सफरींग आमी एन्जॉय करतात. ताचे ताई आशिल्ले आमगेले सफरींग जावं एन्जॉयमेंट ते सगळे आमी अनुभव करतात. जाल्यार एकदम एक अलार्म वाजली तशी. सो कसं करतात आमी उठतात आणि आमी आमगेले नॉर्मल आमी कोण म्हण आमी गोंजतात म्हळ्यार अरे हे ते सगळें स्वप्न आशिल्लें सो म्हण आमी अर्थतात आनी बेसिकली आतां कसं करता हांव कोण आनी हांव कसं करता म्हण आमी ते योजने करचे स्टार्ट करतात. सो सिमिलरली आमी हे पावरफूल हे दिव्य जालेले हरे कृष्ण मंत्रान ते आयकून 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 आमगेले स्मृती आमी विसरलेले आमी कोण म्हण विसरलेले स्मृती आमी उठून ते आमकां बेसिकली हेच हरे कृष्ण मंत्र कसे आमकां जागरण करता बेसिकली. सो आमगेले संत लोक आमगेले भारताचे संतान सगळे आमकां पदे पदे सांगला तांगेले पोयम्सां थ्रू तेकनचे वेदा श्लोकास थ्रू की आमगेले गोल ऑफ लायफ आमी हे जगतांत एन्जॉय करचे कांय ना. आमी हे बेसिकली आमी हे जगत असणे आमगेले कर्म करून आमगेले कृष्णा खातीर कृष्णाक पावचेक आमी एक मार्ग दिलेलो जन्म आहे असले जन्म आणि मेळना. सो बेसिकली ते लोक आमकां एडवायस दितात की आमगेले हे स्पिरिच्युअल आयडेंटिटी रियलायज करात म्हळ्यार कोण कृष्णाला हांव सेवक जावं कृष्णाले निमती आमगेले कसले संबंध आसा ते अर्थ करना आमी भगवंता धामाक वचचे मार्ग आमी अर्थ करून घेवका आणि ते रिलेशनशीप भगवंता बरोबर संबंध इटर्नल संबंध म्हणजे शाश्वत जालेले संबंध असणे बेसिकली एस्टॅब्लिश करचे प्रयत्न करता.
हरी बोल जय. तशी जशी वेदात कशी म्हटली आसा सिमिलरली आणि विंगड देशात बी अँड ही जशी सॉक्रेटस प्लॅटो हे सगळे ग्रीक फिलॉसॉफर असले तर ते लोक दे ऑल्सो हॅड सिमिलर कन्सेप्ट तेंगेले कन्सेप्ट सेम असले. ते लोक एक म्हणटा असले की हे जगत आसा हे टेम्पररी आसा आणि आम्ही वी एक्चुअली बिलोंग टू समथिंग परमनंट. आम्ही एक्चुअली आध्यात्मिक जगतासून आयले आसा. तेंगेले बी हे फिलॉसॉफी आसा. आम्ही त्यांनी केन्ना वेदाच वाचले ना बट इट इज इन लाईन विथ अवर वेदिक इंजंक्शन. तर सिमिलरली तशीच जिजस क्रायस्तान बी क्रिश्चियनिटी भितर बी व्हेरी सिमिलर कृष्णान नामा भगवंताले नामा बद्दल सांगले आसा. तर तशी हांगा सेंट जॉनाचे गॉस्पेला भितर गॉस्पेल म्हणल्यार जिजस क्रायस्ता बद्दल थंय तेंगेले बायोग्राफी बरयले आसा. त्यांनी कसे टिचिंग्स केले ते गॉस्पेला भितर बरें रावता. तर सेंट जॉनान बरयले गॉस्पेलाक बरयलें आसा की इट इज अ स्पिरीट दॅट क्विकन गिव लायफ अँड द फ्लॅश प्रोफेट नथिंग. म्हणल्यार हे बॉडी आसा अवतरण आसा हे शरीर भायर कवरिंग आसा ओनली आनी कसलें ना. आणि भितर एक्चुअली सोल आसा जो विच इज एक्चुअली द लायफ गिविंग फोर्स. ते एक्चुअली लायफ दिता बॉडीक. द बॉडी इज युजलेस. तशी आणि जिजस क्रायस्तान म्हटलें आसा की वॉट प्रॉफिट ए मॅन इफ ही गेन द होल वर्ल्ड बट लूज हिज इमॉर्टल सोल. तर बेसिकली ही स्ट्रेसिंग की हे सोलर फोकस करची इम्पॉर्टंट आसा. तुम्ही जगतात पूर्ण जगतात तुम्ही व्हडले मनुष्य जरी बनले बट तुम्ही तुमगेले सोल मोरॅलिटी वर्च्यू सगळे लूज केले इट इज ऑल युजलेस. तशीच टिचिंग आमकां आचार्य सांगता तुम्ही सगळे जगत तुमकां प्रीत करत आसा पण तुम्ही कृष्णाले प्रीत मिस केले तर तुम्ही सगळे मिस केले. आणि तुम्ही सगळे जग तुमकां प्रीत करना पण कृष्णा तुमकां प्रीत करसा तुम्ही सगळे जगत जिंकले. तशी ते तर तशी स्पिरिच्युअल आमकां एक दर्शन दिल्यार तर एक आमगेले एक दृष्टिकोन आमकां जे हे मत आसा आमगेले जग भौतिक संसारा बद्दल मत आसा ते मत एकदम चेंज जाता. ते पूर्ण ट्रान्सफॉर्म जाता फूल. तर हे जे चेंज करचे जे टेक्निक आसा ते प्रॉपर टेक्निक आमकां शास्त्रान दिले आसा. आणि ते शास्त्रान कशें दिलें आसा बाय हियरिंग अँड चॅन्टिंग मंत्रास. आमगेले मला आयकेचे आणि उलेचे मंत्र हरे कृष्ण महामंत्र अशी मंत्र उलेचे आणि आयकेचे ते चेंज जाता. आणि सगळे रिलीजन जसे आम्ही क्रिश्चियनिटी पळय आसा अशी खूप रिलीजनाक हे दे हॅव बीन टेलिंग दॅट भगवंताले नामार मेडिटेट करचे खूप इम्पॉर्टंट आसा खरं. तसे सेंट जॉनान आनी एक बरयलें आसा गॉस्पेला भितर की इन द बिगिनिंग वॉज द वर्ड अँड द वर्ड वॉज विथ गॉड अँड द वर्ड वॉज गॉड. परत भगवंत नामा बद्दल सांगत आसा. तशी आनी सांगले आसा द वर्ड दॅट आय स्पीक ऑन टू यू दे आर स्पिरीट. हे क्रायस्ट म्हणटा अशी की आप तुमकां ते सांगता भगवंताले बद्दल सांगता नाम जे सांगता दे आर लायक स्पिरीट दे आर द सुपर सोर्स. आणि मागीर परत सांगता की praise him with the timbrel and dance, praise him with the string instrument and organs, praise him upon the loud cymbals. म्हणजे करताल घेऊन त्यांना तेगेले भगवंताले नामस्मरण करा आणि वीणा घेऊन नामस्मरण करा, मृदंग घेऊन ड्रम्स घेऊन नामस्मरण करा. तर झुमरू ट्रिम्बल मध्ये डिश अशी लागते अशी डान्स करचे टाइम तर ते सगळे घेऊन भगवंताले नामस्मरण सिंग करा कीर्तन करा. बेसिकली दे आर ऑल्सो सेइंग कीर्तन. आणि मागीर फॉर हुसो एव्हर शॅल कॉल अपॉन द नेम ऑफ द लॉर्ड शॅल बी सेव्ड. आम्ही बी हे सांगता रे अल्टिमेट आमकां हे भौतिक संसाराक वाचेची एकच एक उपाय आसा ते आसा हरिनाम. आणि हांगा बी क्रिश्चियनिटी भितर बी ते सांगता आसा. आणि तुम्ही पळयत आसतले फ्यू क्रिश्चियन्स ते कसले करतात दे चॅन्ट दे जस्ट डोंट ग्लोरिफाय ऑर सिंग ते चॅन्ट बी करता रोजरी बीट्स जाल्यार चॅन्ट करता भगवंताच्या नामावर मेडिटेट करता. सो दॅट इज ऑल्सो वॉट वी हॅव ऑब्झर्व. तशी डिफरंट रिलीजन कसले आता सो अनेक रिलीजन प्रॉमिनंट रिलीजन ऑफ द वर्ल्ड इज इस्लाम. तरी वरी दवाल नावाचेर न्ही आणि तांगेले बेसिकली ते अल्लाह नावाचेर मेडिटेट करतात. सो दवाल तांगेले 99 नेम्स आसा आणि ते अरेबिकाचे ट्रान्सलेशनान तांकां द ब्युटिफूल नेम्स म्हणटा. ते आमगेले ताज महलांत जावं मॉस्काक गेल्यार न्ही ते ऑलरेडी तेंगेले बॉल्सार बरयलेले उरता ते 99 नेम्स. सो ते तांगेलो सान चॅन्टिंग बीड उरता तांकां इस्लामीक रोजरी म्हणटात. ते तांदूळ 33 बीड्स उरतात. 3 सेट ऑफ 33 बीड्स न्ही ती सगळे अल्लाह सगळे नांव
सांगतात आणि दे ॲक्च्युली दे मेडिटेट अपॉन अल्लाज नेम. सो मागीर विंगड रिलीजन पळयता सीख रिलीजनान न्ही ते वरी प्रॉमिनंटली तांगेले नामाचेर दवाल नाम ताजेरच तांगेले फूल फोकस उरता. गुरु नानक द फाउंडर ऑफ सीख रिलीजन ते सांगतात की म्हळ्यार आमी सकाळचे टायमार बेसिकली सकाळचे टायमारच न्ही फर्स्ट थिंग वी शूड डू इज फर्स्ट थिंग आय डू इज आय मेडिटेट ऑन दी ग्रेस ऑफ ट्रू नेम. म्हळ्यार एक एब्सोल्यूट भगवंताचे नांवाचेर हांव मनन करता. तो मागीर तांकां एक्चुली स्वप्नांत येवन भगवंतान सांगला की वच आनी म्हागेलें नांव पदे पदे रिपीट कर आनी दुसरे लोकांक वरी तेंतून ते रिपीट कर सो कर. मागीर हे रॉक्सरीज आनीक आमी खंयच्या रिलीजनान पळयतात म्हळ्यार बुद्धिजमान ते वरी आमगे वर 108 बीच उरता आनी ते बुद्धाल नांव चॅन्ट करतात. ते कदा चॅन्ट करतात लिबरेशना खातीर आनी हे जन्म मृत्यूचे सायकल असणे मोड नसणे ते एक भगवंताल धाम जो स्पिरिच्युअल शाश्वत जालेले धामाक वचचें. हरी बोल जय जय. आणि तशीच आता आम्ही जशी पळयलें भगवंताले डिफरंट नाव आसा आणि डिफरंट गुणाक डिफरंट नाव. जशी अल्लाह म्हणल्यार द वर्शिपेबल वन तशी सगळे नाव भगवंताले डिफरंट नामाक डिफरंट तेंगे गुणाक अशी डिफरंट नाम आसा भगवंताले. भगवान अनलिमिटेड आसा तेंगे नाव बी अनलिमिटेड आसतलें. पण आमगेलें शास्त्र म्हणटा की हे सगळे नामाक एक सारांश पूर्ण सारांश म्हणल्यार एक नाव आसा आणि ते नाव आसा कृष्ण. कृष्ण एक पूर्ण सारांश नाव आसा आणि हे नावा भितर सगळे एक प्रमुख नाम आसा. सगळ्या नामाचे एक प्रमुख नाम आसा आणि ते सगळे इट इज द मोस्ट पॉवरफुल ऑल कंपेसिंग एक्युमुलेटिंग नाम आसा ते. दिस इज सो इम्पॉर्टंट. तर प्रभुपाद बी म्हणटा की आम्ही केन्ना कृष्णा म्हणटा बेसिकली वी आर रेफरिंग टू गॉड. कृष्ण म्हणल्यार आम्ही देवा निमित्त उलयत आसा. सो देर आर मेनी नेम्स थ्रू आउट द वर्ल्ड कृष्ण म्हणटा आणि थ्रू आउट द युनिवर्स आणि आमगेले जगत न्ही पूर्ण युनिवर्सा भितर भगवंताले डिफरंट नाव आसा पण प्रमुख नाव म्हणल्यार कृष्णा. आणि हे आमगे शास्त्र बी आसा पद्मपुराणाची शास्त्र बी तागेले वर्णन उल्लेख केले आसा. आणि अनेक कालासून आम्ही पळयत आसा की भक्तगण आणि संत हे आसा ते लोक कृष्णाले नामा स्मरण करून तांकां एक आध्यात्मिक तांकां एक परफेक्शन मेळ्ळें आसा. आणि पण आमगेली हिस्ट्री म्हणटा की 500 इयर्स पयले हे चैतन्य महाप्रभू आयलेले आणि चैतन्य महाप्रभून हे नाव प्रसिद्ध केले. हे जे मुवमेंट आसा नामस्मरणचे म्हणून संकीर्तन मुवमेंट ते चैतन्य महाप्रभून 500 इयर्स पहिले प्रसिद्ध केले. आणि त्यांनी ते तेंगेली इच्छा असली की हे जगभराक ते नाम पसरण जावका आणि सगळे लोक कृष्णा नाम स्मरण करता. सो आमकां सगळे लोकांक गोत आसा की आमकां 4 युगाज आसा आणि 4 युगांत न्ही एवरी युगाक एक रेकमेंडेड पाथ आसा स्पिरिच्युअल पाथ म्हणजे आध्यात्मिक दारी म्हणटा. सो ते कसले आमी आयकल्या वरस न्ही हरे नाम हरे नाम केवलम कलव नष्टी एव नष्टी गतिरन्यता. सो तातूंत सांगला की हरिनाम असणे आमगे वेद कली उपनिषदान सांगला की पदे पदे सांगतात की हरिनामच एक कलियुगांत न्ही आमकां बचाव करचे जाता. सो हे कली संतरण उपनिषदांत न्ही बेसिकली अनेक आमकां श्लोक आयला. हरे कृष्ण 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 हरे हरे ताजे मिनींग आसता. सो हरे राम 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 हरे हरे. These 16 names composed of 32 syllables are the only means to counteract the evil effect of Kali Yuga. In all the Vedas, it is seen that to cross the ocean of science, there is no alternative to chant the holy name. So basically, hanga kanche he Kali Yugaचे kanche दोष चेन भायर येवका म्हळ्यार एक प्रोसेस आसा ते हे आमी दवाल नाम पदे पदे स्मरण करता म्हणून सांगता. हरी बोल जय. आणि हे नाम संकीर्तन ते जेच्यान जे निमित्त आमगेले मनात आमगेले हृदया भितरचे ते कल्मश आसा मळ आसा ते साफ जाता आणि आमकां कृष्णा कडेन घेवन वता. अशे संकीर्तनाक प्रभुपादा म्हणटा चैतन्य महाप्रभू म्हणटा की तेगेले विजय ते शिष्टाष्टकम भितर म्हणटा परम विजयते
श्रीकृष्ण संकीर्तनम परम विजयते श्रीकृष्ण संकीर्तनम परम विजयते श्रीकृष्ण संकीर्तनम परम विजयते श्रीकृष्ण संकीर्तनम. अशी परम विजय जाऊ अशी संकीर्तनाक म्हणून चैतन्य महाप्रभू म्हणतात. आणि तेंगेले चैतन्य महाप्रभून एक टाइम भविष्यवाणी केलं असा केलं की हे नाम संकीर्तन नाम पूर्ण देश नॉट ओनली इंडिया बट पूर्ण जगात गावा एव्हरी टाउन अँड विलेज ते प्रसिद्ध जातले कन. तर भक्ती विनोद ठाकूर म्हणतात की लॉर्ड चैतन्य डिड नॉट ॲडव्हेंट हिमसेल्फ टू लिबरेट ओनली ए फ्यू मॅन इन इंडिया. की थोडे मनुष्य इंडिया ओनली इंडिया हे करचे लिबरेट करले आले ना. His main objective was to emancipate all living entities of all countries throughout the entire universe and preach the eternal religion. There is no doubt that this unquestionable order will come to pass. Doubt ना हे भविष्यवाणी खरे आतले भगवंतान म्हटले असा. Very soon the unparalleled path of Harinam Sankirtan, the congregation chanting the holy name of the Lord will be propagated all over the world. For that day when the fortunate English, French, Russian, German and American people will take up the banners, mridangas and kartalas and raise kirtan chanting through the streets and towns. When will that day come? हरी बोल. ते भक्ती विनोद ठाकूर अशी म्हणत असा प्रे करत असा की चैतन्य महाप्रभूले जे असा भविष्यवाणी खरं जातले पण केन्ना जातले आय एम वेटिंग फॉर इट. आणि एक दिवस म्हाका होत असा की फ्रान्स म्हणू की युरोप म्हणू आणि खंय बी राबू US थंय अमेरिकन सगळे लोक मृदंग करताल घेऊन संकीर्तन करतले. आणि तेंगेले जे दृष्टी असले दूरदृष्टी असले ते रिअलिटी साक्षात त्यांना जाल्ले की विदिन ए सेंचुरी विदिन 100 years शिला प्रभुपाद आले त्यांना साक्षात्कार झाले. आणि शिला प्रभुपाद न्यूयॉर्क आले ते तर ते विदिन एन इयर ही फाउंडेड इस्कॉन इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस. आणि क्विकली तेंगेले जे चॅन्टिंग असले साऊंड ऑफ चॅन्ट ते फुल प्रसिद्ध झाले. इंग्लंडसून अमेरिकासून फुल जग प्रसिद्ध झाले. प्रभुपादा म्हणतात कलियुग कंटिन्यूज फॉर 4,32,000 years ऑफ विच 5,000 years हॅव पास. कृष्णा परत गोलोका गेलेसून कलियुग स्टार्ट झाले ते 5,000 वर्ष पहिले. सो आउट ऑफ 4,32,000 सून 5,000 वर्ष झाले. आता तेगेले बॅलन्स राबले असा 4,27,000 years कलियुगाचे. आणि हे 4,27,000 yearsहून 10,000 years बेसिकली संकीर्तन मुवमेंट जे इनोग्रेट केलं असं चैतन्य महाप्रभून जे इनोग्रेट केलं असतं त्याची स्थापना केली असं ते कंटिन्यू राहतले. सो वी हॅव दिस आम्ही त्याला म्हणता इस्कॉना भितर गोल्डन एज 10,000 इज गोल्डन एज. तर टील 10,000 एज कलियुगा इतले इफेक्ट करणं जातले. आणि अशी जायना आम्ही पळयता की तरी कितले इफेक्ट आसा कन. आफ्टर 10,000 इट विल बी व्हेरी व्हेरी वर्स. तर ते म्हणतात की टिल दिस 10,000 years एव्हरी सोल हॅज टू टेक एन ऑपॉर्च्युनिटी अँड फॉलोअर्स ऑफ कलियुगा हॅज टू टेक टू कृष्णा कॉन्शियस मुवमेंट. आणि त्यांनी हरे कृष्णा चॅन्ट करचे महामंत्र चॅन्ट करचे हवका. आणि अशी केल्यार मागीर हे मायाचे क्लचसून मायाचे माया जालसून तांकां मुक्ती मेळटले. आणि परत ते तेंगेले आम्ही गोलोका वृंदावनाक परत वतले असे म्हणते चैतन्य महाप्रभूक नमन करतात. तर हे चैतन्य महाप्रभू आम्ही म्हणत असा तर लेट सी वी विल अंडरस्टँड मोर अबाउट चैतन्य महाप्रभू इन अवर 5th chapter चैतन्य महाप्रभूचे 500 years मागशेन असणे एक अद्भुत झालेले एक पर्सनॅलिटी म्हणे ते एक व्यक्ती ते येऊन असणे एक भयंकर झालेलं होड झालेले एक नॉन व्हायलेंट म्हळ्यार कोणाकूच तांकां अहिंसावादी झालेले एक सिव्हिल डिसओबिडियन्स मुवमेंट ते एस्टॅब्लिश करले. हेच मनशान असणे हेच पर्सनॅलिटी बेसिकली त्यांनी रिस्ट्रिक्शन कास्ट आउटकास्ट कोणाक खंयचे तांगेले खंयचे वर्णांत आसात खंयचे आश्रमांत आसात रिगार्डलेस खंयचे ते असनी तांकां सगळे लोकांक अर्थ करून दिले की सगळे लोकांक असनी हे आनंदाचेर अधिकार आसा आनी आनंद अचीव करचे जाता म्हण एक कॉन्फिडन्स दिलेले. ते तसले व्यक्तीले नाव श्री चैतन्य महाप्रभू. आजचे आम्ही मॉडर्न हरे कृष्ण मुवमेंट म्हणतात ते ॲक्च्युअल फाउंडर ऑफ हरे कृष्ण मुवमेंट या संकीर्तन मुवमेंट इज श्री कृष्ण चैतन्य महाप्रभू. चैतन्य महाप्रभू
वेदासन वेदीक विंगड वेदीक शास्त्रान बरयला की तांगेल ऑलरेडी प्रिडिक्शन जाले ते केन्ना येतले आनी कोणाल घराक येतले ते सगळे प्रिडिक्शन जालेले से 1486 तसनी मायापुरान ती जन्माले आणि होडोड विद्वान जाऊ संत तांगे बगे सांग बरयला की ते एक ऑर्डिनरी ह्युमन बीइंग न्ही ते कृष्णाले स्वयंरूप कृष्णा जावन भगवंताले डिवोटी कशी जावचे म्हण एज एन एक्झाम्पल आमकां शिकोवन दिवचेक आयलेले म्हण सो हांगा आमी हांगा आमी पळयता तेन्ना हे योगपीठ हे ताका म्हण जन्मस्थान हे नीम ट्री म्हण आमी नीम ट्री मात कडुलिंब ट्रीचे तगू आम्ही चैतन्य महाप्रभू जन्मलेलं स्थान आहे त्याच खातीर चैतन्य महाप्रभूले अफेक्शन जावन तांगे पेरेंट्स ताका निमाय म्हणून आपयतात अँड देन नेक्स्ट हे सची देवी आणि जगन्नाथ मिश्रा चैतन्य महाप्रभूले हाऊस आणि बापूस जावन लीला करलेले हे व्यक्ती आशिल्ले आणि हे तांगे चोल्डा जावन एक बाल चैतन्य म्हण आमी म्हणयतात तांगेर हे डीटी बेसिकली आमी हे पळोवचे हे मायापुरांत आसा आणि हे गौर नारायण म्हण हांगे डीटीले नांव आणि गौर नारायणान रायटान आशिल्ले लक्ष्मी प्रिया म्हण तांगेले एक वायफाल नांव आनी एक वायफाल नांव तांगेले अर्धांगिनी नांव विष्णुप्रिया म्हण सो रायटान तशी लक्ष्मीप्रिया लेफ्टान तशी विष्णुप्रिया हरिपूर तर तशी चैतन्य महाप्रभूक सगळे पूर्ण जगभरात एक त्यांची इच्छा असते की पूर्ण जगभर सगळे लोक ते भगवंताले प्रेम कृष्ण प्रेम अनुभव करूकन आणि म्हणून ते संकीर्तन मुवमेंट आंदोलन त्यांनी स्टार्ट केलेलं आहे आणि ते संकीर्तन मुवमेंट पळयल्यार सगळे लोकांक भय दिसयले कोण लोकांक बेसिकली जे इरिलिजियसली ते आमगेले मोनोपॉलीक लिडरशीप करचे ट्राय करता असले एक्सप्लॉट करून रिलिजियस शास्त्राक एक्सप्लॉट करून करता असले अशी लोकांक भय वाचचे स्टार्ट जाले आणि म्हणून त्या लोकांन थंय लोकल मुस्लिम एक रुलर असले चांद काझीकन ताका कंप्लेंट केले तर चांद काझी चांद काझीला ऑर्डर ताका वाटले चांद काझी की खरेच हे कसले प्रॉब्लेमॅटिक आसा हे मुवमेंट हे आंदोलन आणि इट शूड बी स्टॉप म्हणून त्यांनी तांगेले कॉन्स्टेबलाक सोल्जराक सैनिकाक धाडून शिवास पंडिताल्या घराक वन ऑफ द चैतन्य महाप्रभूज असोसिएट तेंगेले घराक धाडून ते ड्रम्स स्मॅश केले आणि ऑर्डर केली की परत कोणी हे हरिनाम संकीर्तन करतले तांकां इमिजिएटली पनिश तांकां शिक्षा मेळटले कर आणि परत अशी नव दिवपाक खंय अशें जावचें नाका आणि हे थंय टेम्पला भितर हे श्रीवास ठाकुराले घर आसा ते कोट्याड आसा आणि ते कोट्याडाक इट इज ऑलमोस्ट 250 मिटर्स फ्रॉम योगपीठ ते पूजन सांगले योगपीठ तर थंय सकल पळयल्यार ते एक मृदंग आसा ते मृदंगाक होल आसा आणि हे मृदंग असले जे चांद काझीन लात मान सोल्जर त्यांनी लात मान ते मोडले होल आसा थंय ते होल आसा तर सो आफ्टर दॅट केन्ना हे श्री चैतन्य महाप्रभू कळले सो ही बिकेम एंग्री आणि त्यांनी कसले ताका राग आले तांकां आणि त्यांनी क्विकली एक होड आंदोलन हे केले पीसफुल आंदोलन ऑर्गनायज केले आणि एक डिसायडेड इव्हनिंग प्लान करून अचानक खंयसून गोत ना बट चैतन्य महाप्रभूला ऑलमोस्ट 1 लाख डिसेबल्स स्ट्रीटार आले दे केम ऑन द रोड आणि थंय येऊन ते स्टार्टेड सिंगिंग संकीर्तन लावडली होड ऑन जशी डरकाल फोडला अशी वाघाची होड ऑन संकीर्तन करचे स्टार्ट झाले आणि ते स्मॉल ग्रुपाक डिवायड जावन डिफरंट डायरेक्शन वचून संकीर्तन करता डान्स करता ते काजीले घराक असेंबल झाले चांद काजीले घरा भायर ते लोक सगळे परत मेळ्ळे थंय असेंबल झाले प्लानाशी तर फर्स्ट चांद काजी इतले व्हड आवाज ऐकून भिल्लो 1 लाख लोक आयले आसा आंदोलन कर ते तो भिल्लो आणि तो भितर लिपलो तर चैतन्य महाप्रभून ताका रिक्वेस्ट केले भायर येवचे आणि ताका इन्विटेशन एक्सेप्ट करून चांद काजी भायर आलो आणि ते दोन लोक डिस्कशन करचे वार्तालाप करचे स्टार्ट झाले आणि वार्तालाप करता आणि चैतन्य महाप्रभू एकदम पोलाइटली नम्र प्रकाराने उलयत असले आणि एकदम लॉजिक आणि रिझन प्रॉपर देऊन ही कन्विन्स काजी की हे जे संकीर्तन मुवमेंट आसा तुमकां जे एक रॉंग एक परसेप्शन आसा ते दॅट इज ग्राउंडलेस बेसलेस संकीर्तन मुवमेंट इज रियली गुड आणि ही कन्विन्स हिम अँड चांद काजी इतले कन्विन्स झाले की नॉट ओनली ही अग्री टू ही अलाउड संकीर्तन
तो स्वतः चैतन्य महाप्रभूले डिवोटी बनलो आणि शिष्य बनलो, डिवोटी बनलो आणि तो स्वतः प्रोमोट करचे स्टार्ट झालो, संकीर्तन ताका प्रोटेक्शन दिवचे स्टार्ट झालं आणि टील टुडे हिंदूज ते वता दर्शनाक चैतन्य महाप्रभू टेम्पल महापुराक ते थंय तेगेले चांद काजिले थंय कबर किंवा ते समाधी म्हणचे येता, समाधीक ते लोक एक रेस्पेक्ट दिता आणि हे ते समाधी आसा. तर एक नवद्वीप भितर आसा ते समाधी आणि आपले इस्कॉन टेम्पल असून इतले दूर ना ते. आणि एक ट्री जे एक वृक्ष आसा वयर ते दॅट इज ऑल्सो लाईक मोर दॅन 500 years old ट्री. इट इज स्टील लाईव्ह, द ट्री इज स्टील अलाईव्ह. आणि थंय डिवोटीज वता चैतन्य महाप्रभूले, ते थंय प्रदक्षिणा करून ते वृक्षाक आणि ते समाधीक आणि ते पांय पडता आणि बिकॉज चांद काजीक भगवानाली कृपा मेळलेले म्हणून ताका रेस्पेक्टफुल तांकां पांय पडता. आणि ते एक ट्री आणि एक स्पेशलिटी कसले म्हळ्यार हे ट्री म्हळ्यार भितरसून पोकळ आसा, कसले ना एकदम हॉलो असो पोकळ आसा आणि अशी असून बी ते वृक्षाक थंय लिव्ज आसा, तुम्ही पळय लिव्ज आसा आणि फूल बी येता, एकदम सुंदरसून फूल बी येता. खंयसून उदक वता कसलो आयडिया ना, पण एकदम पोकळ ट्री आसा आणि स्टील देर. तुम्ही मायापूर गेल्यार तुम्ही थंय दर्शन घेवचें हो का, तेंगेले ब्लेसिंग घेवचें हो का. चैतन्य महाप्रभून असणे मागीर हे मुमेंट, हे संकीर्तन मुमेंट असणे ओन्ली मायापुरा जाऊ बेसिकली कोलकाता ते वरी दवरनात. ही दे फुल मुमेंट असणे फुल ऑल ओव्हर इंडिया फ्रॉम नॉर्थ टू साऊथ. काही ते बाय ट्रॅव्हलिंग बाय म्हणजे चमकोन असणे एक जगताचे इंडियाचे एक पार्टाक वचून पावयला बेसिकली. सो तांकां हे वाटता की संकीर्तन मुमेंट तांकां एक नॉर्मल मुमेंट न्ही आशिल्ली, जेव्हा आंदोलन न्ही आशिल्लें, भगवंता प्रिती वांटचें आंदोलन आशिल्लें बेसिकली. सो ही मागीर ऑन द वे वता वतान तांकां खूब मायावादीज, निराकारवादी थंगे बरो तांगेले एनकावंटर जाले, जेव्हा तांगे बरो डिस्कशन्स जाले की युजली मायावादीज कशें म्हणटात तांकां दवाक फॉर्म ना, जावं दवाक पर्सनॅलिटी ना, हे सगळे माया हे असले चड जन तसले उलयतात. निराकारवादी वरी सेम तांगेलो तेच बिहेवियर उरता युजली की तांकां जाता की युजली ते टायमार अशी हे आशिल्ली की असले बिलीफ आशिल्ली की तांकां एक कोणाक स्पिरिच्युअल एनलायटमेंट जावंक, जो स्पिरिच्युअल आध्यात्मिक खुशी जावका, जो आध्यात्मिक मर्जिंग इंटू ब्रह्मन जावपी तांकां संस्कृत येवका आणि संस्कृता थ्रू वेदांत सूत्र ती वेदास आणि वेदांत सूत्र ती लोक अर्थ करून घेवका. ओन्ली दॅट इज द ओन्ली रेकमेंडेड प्रोसिजर. तेन्ना असणे वन ऑफ द ग्रेटेस्ट विद्वान म्हणत आमी पंडित जो म्हणत सर्वभौम्य भट्टाचार्य म्हणून ते एक मायावादी स्कुलाचे फिलॉसॉफर बेसिकली. ते असणे हेजे बगे डिस्कशन चलताना असणे ही वॉज अपोजिंग की दवाखांचे रूप ना कसले ना, दवा कसले इंडिव्हिज्युअलिटी ना म्हणून. सो बट चैतन्य महाप्रभून तांकां सांगले की कशी आमी एवरी म्हाका तुमकां सगळे लोकांक एक इंडिव्हिज्युअलिटी आसा, आमगेले म्हणचे एक इमोशन्स आसा, तशीच असणे हे आमी बरे पार्ट ऑफ कृष्णा, पार्ट अँड पार्सल्स ऑफ कृष्णा. बट द सुप्रीम होल, द एब्सोल्यूट होल म्हळ्यार हे सगळे आमी हे होलाचे होल पार्टाक एक रिलेटिव्ह, ही इज अ रिलेटिव्ह पर्सन. कशी आमी एक पर्सन पळय तो वरी एक पर्सन. त्याच खातीर खंयचे धर्म तुमी घेयात तांकां देवाक ही म्हण रिप्रेझेंट करतात, इट म्हणनात. दो दे डोंट बिलीव की तांगेले रूप ना कसले ना म्हण, जाल्यार ही म्हण रिप्रेझेंट करतात. सो मागीर असणे चैतन्य महाप्रभून तांकां हे डिस्कशना नंतर तांकां आपणाले कृपे दाखोवन आपणाले कृष्ण रूप दाखयलें. तेन्ना इमिडिएटली सर्वभौम भट्टाचार्य तांगे पांयार पडून असणे तांकां नमस्कार करून तांगेले ओरिजिनल तांगे शिष्य जावचे हे एक्सेप्ट केले. सो चैतन्य भागवतासून वर्स आसा ते खंय ते बरयलें आसा, षडभुज अवतार भगवंताले. द लॉर्ड इन हिज काइंडनेस डिस्प्लेड अ नंबर ऑफ डिफरंट डिवाइन फॉर्म टू सर्वभौमा, स्टार्टिंग विथ 4 armed नारायण फॉर्म. फर्स्ट 4 armed नारायण फॉर्म दाखयले चतुर्भुज, मागीर 2 armed कृष्णा फॉर्म and holding a flute, and finally 6 armed form. When Sarvabhauma saw the 6 armed form of the Lord as brilliant as a million sun, he fell down in a faint. ते अशी हांगा चैतन्य भागवत भितर बरयलें आसा. सो बेसिकली अनेक वन ऑफ द अनेक कॉन्फ्रंटेशन म्हणजे जो
आर्ग्युमेंट म्हणजे मेळ्ळें म्हळ्यार मायावादीज हेडक्वॉर्टर बनारस आसा चैतन्य महाप्रभूनसनी बनारस ऑन द वे टू साऊथ इंडिया ते बनारसा गेले आनी बनारसान तसनी युजली थंय हाय स्कॉलर्स मेळटा तुमकां वेदांतिस्ट जो क्या बोलता कस म्हणटा ताका विद्वान जो पंडीत होडोड असले एक एज्युकेशनल हे आशिल्ले ते हब आशिल्ले थंय वचूनच न्ही संकीर्तन स्टार्ट करता तशी थंयचे निराकारवादी जो मायावादी फिलॉसॉफी दवन घेतले लोक येवन शिला प्रभुपादाक एक्चुअली दे डोंट एग्री विथ शिला प्रभु सॉरी नॉट शिला प्रभु चैतन्य महाप्रभू तेन्ना प्रकाशानंद सरस्वती म्हण एक लीडर थंयचे मायावादी स्कुलाचे जो मायावादी सेक्टाचे एक लीडर जालेले ते भगवंताल हे एक्टाक न्ही क्रिटिसायज करतात न्ही हे कस करता आसात पळय तुमी रॉंग कसले दिसान आमगेले अकस्मात आमकां स्पिरिच्युअली मुखार येवका म्हणल्यार आमी स्टडी करका म्हळ्यार सिद्धांत वाचका फिलॉसॉफी वाचका आनी भगवंता बगी आमी डिस्कशन्स लेंथी डिस्कशन करून अर्थ घेवका तशी ते तांगेल ओपिनियन आशिल्लें शिला सॉरी चैतन्य महाप्रभूनच न्ही थोडे डिवोट तांगेल डिसायपल्स जाले विनंती आयकूनच न्ही ते तसले व्हड लिडरा कडेन वचून डिस्कशनाक बेसिकली एग्री कर ते दाखयल की तांकां की बेसिकली तांकां तांगेल मिस्टीक पावर दाखयले की तांगे हे एफिल्युजन्स तांगे बगे उलयतात न्ही हे एफिल्युजन्स हेजे किंत सन्ना किंत व्हड एफिल्युजन्स तांगेल बॉडीचेर दाखयले ते आयकत पळयलेले सगळे मायावादीस थंयचे ते एकदम बसलेले मायावादी उठूनच न्ही चैतन्य महाप्रभूक पांयाक पडतात आणि प्रकाशानंद सरस्वती ते विचारता चैतन्य महाप्रभूक चैतन्य चैतन्य महाप्रभू तुम्ही हे फिलॉसॉफी सगळे सोडून डान्स कसल्या करतात आणि चॅन्ट कसल्या करतात कसल्या तुम्ही वेदांत सगळे वाचनात देन चैतन्य महाप्रभून एक कसले सार्कॅस्टिक वे ते आन्सर करतात की आय हॅव टेकन द संकीर्तन मुवमेंट इन्स्टेड ऑफ स्टडी ऑफ वेदांत बिकॉज आय एम अ ग्रेटफुल अँड बिकॉज आय एम अ ग्रेटफुल चैतन्य बेसिकली आय एम अ ग्रेटफुल म्हळ्यार हे कसल्या सांगता जाता चैतन्य महाप्रभू एक्चुअली टॉन्ट दिता आसा चैतन्य महाप्रभू ते वशीन मायावादीज हू वेर प्राऊड की म्हाका सगळे वेदांताचे सगळे नॉलेज आसा बेसिकली सगळे नॉलेज आमकां 15 चॅप्टरांत वरी कृष्णा सांगतात की सर्वे वेदेश सर्वे अहम वेद्यो ऑफ ऑल द वेदास आय एम टू बी नोन या बेसिकली सो दॅट हे कन्क्लूजन सो नसने आम्ही बरे वेदांत वाचल्यार म्हळ्यार इट्स नॉट रेकमेंडेड वेन यू नो द एसेंस नॉट रेकमेंडेड म्हण बेसिकली एक चलचे चलडाक आमी सांगचे अर्थ ना की क्राउल कर चलडाक चलचेक स्टार्ट करता सिमिलरली कृष्णान नाम घेतले लोकांक आमी विंगड कसले प्रोसेस सांग म्हणना सो बेसिकली हियर चैतन्य प्रभु महाप्रभू सांगता अँड बिकॉज आय एम अ ग्रेटफुल Chaitanya continued, my spiritual master forbade me to play with Vedanta philosophy. He said that it is better that I chant the holy name of the Lord for the world, for this word would deliver me from bondage. So basically, Tangil Guru Agye man hanga Chaitanya Mahaprabhu apnale humbleness दाखवतात. So Chaitanya Mahaprabhu अनेक वर्ष बृहद नारदीय पुराणाचीन सांगतात कंच तंगे गुरून सांगले हरेर नाम एव केवलम कलौ नास्त्येव गतिर अन्यथा. So in this age of Kali, there is no alternative for spiritual progress other than chanting of the holy name, the chanting of the holy name of the Lord. हे जे निमती हे केन्ना तरी आमी सांगतात न्ही कोणाक तरी पदे कसं तरी सांगला that might be of great importance. So here it is been said again and again that there is no alternative and chanting of holy name. Other than chanting of holy name, म्हळ्यार दबारे नामस्मरण सोडून कसले आमगेले हे ना वे विंगड वे आउट ना हे कलियुगाचे दोषाचे मुक्त जावन हे भौतिक संसाराचे मुक्त जावचे खंयचे हे नाम सांगतात. मागीर हे डिस्कशन मस्त आवाज मस्त घंटे वता. फायनली प्रकाशानंद सरस्वती ते आसा न्ही इतलो व्हड विद्वान जाले ते बेसिकली हार ना बेसिकली इंटलेक्च्युअली ती हार. पहिली कालाक अशी न्ही की इन्सल्ट करताले एक दुसरे फिलॉसॉफी डिस्कस कर इंटलेक्च्युअली दे इज टू बो डावन. सो हांगा फॉलोवर्स न्ही वी शूड लर्न फ्रॉम दीस. सो फॉलोवर्स न्ही हांगा सरेंडर जावन
प्रकाशानंद सरस्वती ठाकूर आणि टर्नर ठाकूर सरस्वती आणि तांगेल फॉलोवर्स बेसिकली सरेंडर जाले चैतन्य महाप्रभूक आणि कृष्णा नाम असणे पूर्ती खुशी खुशींत असणे संकीर्तन मुवमेंटाक ते घेतले. अनेक चैतन्य महाप्रभूला अनेक डिसायपल म्हणल्यार हरिदास ठाकूर. ही वॉज बॉर्न इन अ मुस्लिम कम्युनिटी. तेन्ना जे काळाक अशी सोशल स्ट्रक्चर आशिल्ली की युजली मुस्लिम वेर आउटकास्ट इन हिंदू सोसायटी. ते मुस्लिम्स असले दे वर नॉट कन्सिडर्ड इन एनी वर्ण ऑर आश्रम. सो तेन्ना ताचे ते टायमार तसले चैतन्य महाप्रभून असणे तसले एक कम्युनिटीच्यान भायर येयलेले एक मनुश्याक असणे नामाचार्य म्हण व्हड एक्झॉल्टेड पोजिशन जें स्टेटस दिलें. म्हळ्यार नामाचार्य म्हळ्यार द स्पिरिच्युअल मास्टर ऑफ होली नेम ऑफ कृष्ण. म्हळ्यार भगवंत नामाचेर नामाचेर आमी तसल्या नामाचे आचार्य असले तो कोण म्हळ्यार हरिदास ठाकूर म्हण. चैतन्य महाप्रभू भायरचे सोशल स्टेटस जावं कोणा घराचे ते जन्माल्या खंय तांगेले कितले पयशे आसा ते सगळे पळोवन लोकांक तांगेले डिसायपल्स बनयन जाले जावं तांगेले एसोसिएशन करून जाले. तांगेले एकय एक पळयत आशिल्ली की कशी ती भगवंता बरो जुडलेली आसा कितली प्रितीन ती भगवंता बगे जुडलेली आसा म्हणून हे आमकां हरिदास ठाकूर आणि चैतन्य महाप्रभूले संबंध पळोवंक गोंचता. आणि हरिदास ठाकूर असले व्हड व्यक्तीले आमी नेक्स्ट क्लासांत नेक्स्ट सेशनांत बरे डिटेलान तांगे बगे अर्थ घेऊ. अरे बोल. अशी प्रकार चैतन्य महाप्रभून बेसिकली स्थापना केलेलं आहे एक युनिव्हर्सल रिलिजन सनातन धर्माचे आणि विच इज फॉर एव्हरी वन. अशी ना की हो डिफरंट रिलिजन्स नो दिस इज फॉर एव्हरी वन. एक फ्रेमवर्क अशी बनवलेली चैतन्य महाप्रभून आणि इट वॉज द मोस्ट सायंटिफिक वे. प्रभू म्हणतात इट इज द मोस्ट सायंटिफिक प्रोसेस स्पिरिच्युअल अवेकनिंग आणि सगळी जगभरात प्रसिद्ध जात असले तर चैतन्य महाप्रभू म्हणतात की this Sankirtan movement is the prime benediction for humanity at large because it spreads the ray of benediction moon. It is the life of all transcendental knowledge. It increases the ocean of transcendental bliss and it enables us to fully taste the nectar for which we are always anxious. म्हणल्यार एका सारांश म्हणल्यार हे फुल डिस्कशनचे आजचे डिस्कशन सारांश म्हणल्यार आमकां हे कलियुगाक हे जन्म मृत्यू जरा व्याधी हे चक्रासून भायर वचचे असले आणि कली दोषासून भायर वचचे असले सुटका काढचे असले तर आमकां एक मात्र मार्ग असा आणि ते असा हरिनाम संकीर्तन. आणि दुसरे आणि कंचे मार्ग आणि कंचे मार्ग परम विजय ते श्री कृष्ण संकीर्तन. शिला प्रभुपाद की जय. चैतन्य महाप्रभू की जय. पंचतत्व की जय. इकट्ठे भक्तवृंद की जय. हरी बोल. आमकां हे अवकाश दिलेले मुरलीधर प्रभूजी आणि सखी चरण माताजी आणि सगळे भागवत टीमाक खूप धन्यवाद. थँक्यू माताजी अँड प्रभूजीज अँड एव्हरीवन वैष्णवा सगळे आमकां हे अपॉर्च्युनिटी दिवन आमगेले हे आयकलेले. थँक्यू मा शिल्पा शिनाई माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मस्त लायक जाले. पैच वरीची आज तुम्ही लायक कोण कंटिन्यू केला आणि त्या कंटिन्युएशन ऐकून आणि की ऐकूया अशें तें फील जाता असं. सो इट्स रियली व्हेरी नायस. आणि कोणाक कसं आता क्वेश्चन्स असतारी आता प्रभुजीन माताजीन सांगील विशयारी प्लीज तुम्ही निमगू येतं चॅट बॉक्सारी नाजाल्यार डिरेक्टली तुम्ही अनम्यूट कोण निमगू येतं. हांव लेखता सर कोणाक कसं क्वेश्चन ना म्हणून इथं म्हळ्यार इतलं पुरा लोक रम्य जाल्ले ती तुमगेले प्रवचन ऐकून आणि त्या स्टोरी ऐकून बुक्स बेस्ड की हांव लेखता असं पुरा लोकांक लायक मस्त लायक कोण अर्थ जावन तांणी मना घेवन मुखार सुन हरे कृष्णा महामंत्राचे चॅन्टिंग आणि की भक्तीन प्रितीन करताल म्हणून. सो आयच्या सेशनाक जस्ट हांव एक समरायज करता so that in case कोणी starting कोणी कसं मिस केल्यारी just whatever I could take it from प्रभुजी and माताजी. So प्रभुजी and माताजी आज सांगला की कशी हरे कृष्णा मुवमेंट श्रीला प्रभुपादान इंडिया दाखून अमेरिका वेल्ला म्हणून.
तांणी त्या व्हेरी लिटल मनी अमाउंट $8 घेवन तांणी थंय त्या श्री कृष्णा वयत भक्ती दवरन त्या सक्सेसफुल जाता म्हूण ते तांणी इंडिया दाखून भायर सोर अमेरिका पावन तांकां राबचे कसले सवलत ना आशिल्ले स्टील तांतूची तांणी कशी की मॅनेज करून मागीर योगा करताल तांगेल वट्टू राबून मागीर फ्रॉम देर ही टूक ऑफ स्लोली मागीर मस्त लोक ताका पुरा अट्रॅक्ट जावन इनिशियली ड्रग्स आणि त्या पुरा हिपीज तांगेल वट्टू तांणी वचून तांगेल the feeling like the feeling of ecstasy which they were getting because of the drugs. So that आणि त्या feeling त्या हरे कृष्णा महामंत्र जापान तू तांकां त्या feeling हाडोवन त्या मंत्राक एक मोमेंटम कशी गेन केलेले वेस्टर्न कंट्रीन तू ते तुम्ही सांगून दिला आमकां आजी आणि अगेन तुम्ही त्याची की मेडिटेशन आम्ही तांचे खातीर करचे जस्ट टू काम अवर माइंड बट ते मोर दॅन दॅट वी हॅव टू आमकां कसं जावका म्हळ्यार आमी आमगेले सोल शुद्धीकरण करता सो दॅट वी रीच द गोल ऑफ लिबरेशन सो त्या आमी करता जाल्यार यू हॅव टू अँड देर इज ओनली वन वे टू गो इज चॅन्टिंग ऑफ हरे कृष्णा महामंत्र तशी जी तुम्ही विंगड रिलीजन क्रिश्चियनिटी असो इस्लाम असो बुद्धिझम असो सिखिझम असो किंवा आणि खंयचे रिलीजन पुरा सांगताची एकची की देवाल नाव तांगेल देवाल नाव त्या प्रितीन भक्तीन आम्ही घेवपा म्हणून आणि सेकंडली द मेन अँड द इम्पॉर्टंट थिंग इज कृष्णा द नेम इटसेल्फ इज द मेन नेम तांतू पुरा देव असं सो त्या कितलं पावरफुल असं सो आम्ही जस्ट कसने करनाशी कसने आम्ही होडोड बुक्स जेव्हा कसने वै वाजिल्यारी कसने तांतू हार्म ना इट ऑलवेज taking knowledge understanding things are much better but the name Hare Krishna the महामंत्र त्या जाप केलेले करताना तांकां त्या एक शुद्धीकरण शुद्धी आमगेले सोल शुद्धीकरण जाता ताजी तितले आनंद आणि त्या कंचन तू साथ दिना सो द ओनली वे टू गो इन दिस कलियुग इज the easiest method which is chanting of Hare Krishna महामंत्र मागीर तुम्ही चैतन्य महाप्रभू विषय सांगले तांगेल कशी अवतार तांणी घेतिले आणि तांणी मायापुरांतू तांगेल आनमाल विषय तुम्ही सांगून दिले अगेन तांणी सेम तशीची संकीर्तन कोरनूची पुरा लोकांक त्या संकीर्तनाची वाट दाखवून दिले की तुम्ही वेदांत बुक्स पुरा वाजून तांतू डेफिनेटली मुखार वचीत बट हरे कृष्णा महामंत्रा की मुखार आणि कसले ना म्हणून तांणी जाल्यार त्याची सांगून दिलेले आसा सो हांव लेखता की मुखार सुनू कोण आता कोणी चॅन्टिंग करनातील असल्यार ह्या ग्रुपान तो आय नो 99% पुरा लोक चॅन्ट करता ती एटलीस्ट वन राउंड तरी चॅन्ट करता ती बट इन केस तुम्ही कोणेय हांतू चॅन्ट करना असच्या पुरो असल्यार सो तुम्ही प्लीज त्या कोंकणी चॅन्टिंग ग्रुपा जॉईन जावन एक दिवसा एक राउंड तुम्ही चॅन्ट केल्यार हरे कृष्णा महामंत्राचे मे बी आज नाही जाल्यार 5 ते slowly you it is like you said always it is a slow process एक ना एक दिवस you will have that feeling like you said before की त्या देवाल नाव आणि देव काय विंगड नाही slowly you will have that feeling की कशी देव आणि देवाल नाव विंगड नाही आणि आमकां त्या देवाल त्या साक्षात्कार it is not that easy but एक दिवस hopefully I pray की आमकां पुरा लोकांक जाताले ते एक भाग्य मेळटाल म्हणून सो आमकां ह्या भाग्य दिलेल्या खातीर भागवत पुराण कोंकणी का मस्त धन्यवाद आणि प्रभुजी आणि माताजी का मस्त धन्यवाद मस्त लायकून तुम्ही सांगला सो नेक्स्ट वेडनेसडे का कन्क्लुडिंग पार्ट असं सो कोणेही हे मिस करू नज आणि की तुमकां त्या कसने थोडे कसने डाऊट आणि कसने असल्यार आणि कितले तुमगेले खंडित म्हळ्यार आणि की स्ट्रॉंग जाताले खंडित सो पुरा लोकांक ते लास्ट पार्ट अटेंड करता म्हणून हांव निमगून घेता मागीर थोडे अनाउन्समेंट आसा ती सो आता नेक्स्ट आता परा बुधवाराक प्रभुजी आणि माताजी लास्ट कन्क्लुडिंग पार्ट आसा ह्या बुका विषयी मागीर आणि एक मोर सेशन देर इज वन मोर सेशन बुक्स आर बेसिस आणि त्या सांगूक आमगेल वट्टू मुरलीधर चरण प्रभू आणि सखी चरण माताजी येताले फ्रायडे ऑनवर्ड्स ते स्टार्ट जाता आसा so that is also a nice small book so they are going to come with that thing magiri secondly every Saturday at the series starts zala Srimad Bhagavatam Demons in Vrindavan Leela series
सो पुरा लोकांन त्यावेळी अटेंड करता. आणि ह्या सॅटर्डेक हरग्रीस जननी माताजी तांणी येता आसा ती सांगूक आणि त्या तांणी अरिष्टासूर वध त्या विशयी तांणी सांगताले. मागीर नेक्स्ट आमगेले 12 फेब्रुवारीक एकादशी दिवस सांसान चेडू ह्या पंत भगवत गीता रिसाइट करताले. सो 150+ चेडवान भाग घेतला तांतू. सो तुम्ही पुरा तांकां प्रोत्साहन करता, तुम्ही पुरा अटेंड करता, श्रवण करचे आणि तांकां प्रोत्साहन करूक प्लीज पुरा लोकांना जॉईन करता त्या दिवस. मागीर आनी एक न्यू सिरीज भागवत पुराण कोंकणी घेऊन येता आसा, श्री श्री शिक्षाष्टकम फेब्रुवारी मंथा दाखोवन. ते वीक डेसार आसा, मंडे, वेडनेसडे आणि फ्रायडे. रजिस्ट्रेशन ऑलरेडी ओपन्ड आसा. सो यू कॅन स्टार्ट रजिस्टरिंग युअर सेल्फ आणि तुम्ही ते नित्य अटेंड करून त्या सांगिल्ल्या दिवसाक पुरा लोकांन तांतू भाग घेवन त्यावेळी प्रोग्राम सक्सेसफुल करता. तशी म्हणून हांव पुरा लोकांना निमगून घेता. आणि हांव उलयतना कसलेय चुकल्यार असल्यार प्लीज म्हाका क्षम करा ती. हरे कृष्णा. हांव हे आयचे सेशन विराम दिवचे फुडें नरशिंव आरती सांगून स्टॉप करया म्हणून हांव सांग. माताजी एक विश्वानंद नायक म्हणून प्रभून हात वर केले आसा. हा प्लीज प्लीज कोणाक क्वेश्चन असल्यार निमगू येता. प्रभूजी निमगू येता तुम्ही. विश्वानंद नायक प्रभूजी तुम्ही निमगू येता. तुम्ही हात वयर केला. अनम्यूट केला त्यांनी. मायकान तो प्रॉब्लेम असल्यार प्लीज तुम्ही चॅट बॉक्सार टाइप कर येता. Actually, 2 questions are, sir. So let me read it to you. Vishwanand Naik Prabhuji Nimgila. Dear Prabhuji and Mataji, I have one small doubt seeking clarification on, is it possible to please let me know the best 100 referral author books on our GSB Puja Vidhan in English? My son Madhav Naik staying abroad wants it. कोणाक हाजे आन्सर गोत असल्यार जेव्हा प्रभुजी माताजी तुम्ही गाईड करचे असल्यार प्लीज कर येता. मागीर पूजा विधान, by that he means how and when to wake up Bhagwan with Suprabhat, how take Aarti of Bhagwan, that is when from foot to Mastak and when from hip to Mastak, when to take Tirth and Aarti 3 times and when only once, how to offer Prasadam for Naivedya to Bhagwan, how to put Bhagwan to sleep. My son Madhav Nayak, who is presently residing abroad, he wants to practice all these things, so he wants to know की कशी कोरेत म्हणून. सो कोणाक हाजे बगे कसने सांगू असल्यारी तुम्ही सांगू येता. स्पेसिफिकली एक I think this is very specific to GSB processes. म्हाका तेगे गुर्त ना, but there is a book आमगेले who is महाराज भक्ती विकास स्वामी महाराज त्यांनी एक बुक बिगिनर्स गाइड टू कृष्णा कॉन्शियसनेस बुक बरेल आसा. सो थंय व्हेरी नायसली इन ए व्हेरी सिंपल वर्ड्स त्यांनी बरेल आसा ते की कशी करचे, ताली उतर कसले दवरचे, आरती दवरचे, अगरबत्ती दवरचे, उदक दवरचे, रुमाल दवरचे, फ्लावर्स दवरचे, कितले टाइम करचे, सकलसून कितले टाइम, 4 times 3 times 2 times, ते सगळे थंय बरेल आसा. There may be small difference, but more or less to start with, I think that is a good book. It is very simple. A very thin book and itle hod na, so probably we may not get, beginners will not get confused. So it is a best beginner book, beginner guide book to doing Vigraha Aarti and all. Yes, beginner's guide on Krishna Bhakti Vikas Maharaj. The हे करचे I think that is good Mataji. आणि कोणा दुसरे book got asleep, then they can unmute and share. But from my experience, this book has really helped me. Beginner's Guide to Krishna Consciousness. His Grace Radhakund Hani Sangla, Beginner's Guide in Krishna Consciousness by Bhakti Vikas Maharaj.
आनी कोणाक कसले क्वेश्चन्स असकी? सो आय थिंक आम्ही कन्क्लूड कोरेत की म्हणून आयचे सेशन. हरे कृष्णा. हांव नरसिंह आरती सांगता. श्री नरसिंह जय नरसिंह जय जय नरसिंह. नमस्ते नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय प्रह्लादल्लाददायिने हिरण्यकशिपुरवक्षः शीलटङ्कनखालाय शीलटङ्कनखालाय इथो नरसिंह परतो नरसिंहो इथो नरसिंह परतो नरसिंहो यतो यतो यामि तथो नरसिंह बहिः नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहमादिं शरणं प्रपदे तव करकमलवरे नखम् अद्भुतशृङ्गं दलितहिरण्यकशिपु तनुभृङ्गम् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे. श्री नरसिंह देव की जय. भक्त शिरोमणि प्रहलाद महाराज की जय. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्णा. ओके बाय. थैंक यू.